हे फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? सगळे ठीक ना? लॉकडाऊन कसा चाललाय सगळ्यांचा? आम्ही शेती करायला जाणार आहोत मालुंगेला. दापोलीवरून करंजाडी 14 किलोमीटर आणि करंजाडीवरून मालुंगे 3 किलोमीटरवर आहे. आता चालला आता प्रवास. चला निघालो आता. हवा कसली सुटली आहे. झालो मालुंगेला आलो. आई शपथ, खूप मस्त प्रेझेंट वातावरण आहे ॲक्च्युली. काय विधी तर फुल मजे करत आली आहे. ती काकाच्या बाईकवर होती, तिच्या पप्पाच्या, मी माझ्या पप्पांच्या होतो दोघं. चला आता पुढचं तुम्ही बघा आता किती एन्जॉय करतोय आणि किती शिकायला भेटतंय ते. चला आलो, शेतात आलो. DSLR ठेवला आहे आणि आता मोबाईलवर करतो यार. थोडी भीती वाटते ॲक्च्युली. म्हटलं मोबाईलवर पडला सर, कॅमेरा पडला तर म्हटलं काय हालत खराब होईल. पण म्हटलं जाऊ दे, आपल्याला दाखवायचं आहे तर मोबाईलच सही नाही. चिखलातून जायचं म्हणजे डोक्याला ताप आहे यार. पडलो या आई शपथ, पडलो तर साला प्रॉब्लेम तोच आहे. चला तुम्हाला दाखवतो किती मेहनत असते एक भातासाठी. ही सगळी पब्लिक आहे आपलीच. आणि शेत असं काढतात आणि मग मूड अशी बांधतात. एकदम परफेक्ट. अरे सगळे आहेत, तुरतुरे आहेत सगळे. कोण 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 पुरा पाय गेलाय यार आतमध्ये. हे फ्रेंड्स, बघा किती मेहनत लागते एका भातासाठी. आणि आपण जे जेवतो आणि जे थोडे आपण जे दाणे असतात ते आपण असेच टाकतो. पण जी खरी मेहनत आहे ती बघा. डोंट वेस्ट फूड ना. केवढा एवढा पाय जातो. माती ना. तुम्ही पण फील घ्या. असे मेहनत करतात म्हणजे तुम्ही जेवण तुम्ही फेकणार नाही. साप आहे, साप. कुठे? लय मोठा आहे. खाऊचं काही काम नाही. चायला थोड्या पावलावर साप बोल, खेकडी बोल, अजून भरपूर काय. बापरे, ही लोक किती जीवाला
म्हणजे एक सॅक्रिफाईसच असतो. एक लाईक त्या शेतकऱ्यांसाठी पाहिजेच. आम्ही बघा कुठे आलो. एवढी भूक लागली आहे शप्पथ. काय काम तर केलं नाही, फक्त व्हिडिओ काढत होतो आणि थोडी थोडी हेल्प करत होतो. पाण्यात नको पाण्यात नको हो बघा ना. शप्पथ यार, नेचर खूप आवडतं. असं मुंबईला भेटत नाही. परफेक्ट लोकेशन जेवणासाठी. बघायचंय पाठी आहे, दाखवतो. जेवणासाठी सगळे जेवायला बसले. विधी हाय बोल. अरे बाप रे. कशाला ऐकलं त्यांचा क्लोज घे, क्लोजअप घे, क्लोजअप. ह्याला बोलतात जेवण. शेती केल्यानंतर ह्याला बोलतात खरं एन्जॉय. गावची पोरं खरं एन्जॉय करतात यार. मुंबईची पोरं काहीच नाही करत. विधी बाई इकडे आहे. बोलतात खरा एन्जॉय. ह्याला बोलतात एन्जॉयमेंट. आयुष्यभर मुंबईच्या माणसांना असं भेटलं ना, म्हणजे शब्दच नाही त्याला. म्हणजे काय विचार करून काय बोलू तेच नाही कळत. एवढं एन्जॉयमेंट ही लोक गावचे माणसं करतात. मुंबईच्या माणसांना एवढं टेन्शन असतं. एज्युकेशन बोल, जॉब बोल, सगळं बोल. त्याच्यातून तो टाइम काढून जो बोलतात ना, जो एन्जॉयमेंटसाठी, तो नाही भेटत. तो हा आहे यार. हा एन्जॉयमेंट तुम्हाला भेटेल ना, त्या दिवशी तुम्ही खूप तुम्ही खुश असाल यार, असं मला असं वाटतं. कारण मी पण मुंबईचा आहे, मला माहिती आहे मला नाही एन्जॉयमेंट करायला भेटत. अभ्यास बोल, नंतर जॉब हे त्याचा खूप पुढचा विषय झाला. पण हा खूप डेलिकेट विषय आहे की बाबा एन्जॉयमेंट करण्यासाठी, म्हणजे माणूस खुश राहण्यासाठी काय करेल ते हे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर मेन आहे बाबा. नंतर जेवल्यानंतर आता वापस आलो आहे. आता लावणी करणार आहे. सगळे लावणीसाठी तिकडे रेडी आहेत आणि अर्धे येत आहेत. मला एक क्वेश्चन आहे. तिथून आपण काढली भात, वापस इकडे का लावतोय?
हा ते रोपाची जे आहे रोपवाटिका हा ते एकत्र करायची असते तिकडे. हा आणि मग तिथून ते बरेचसे भात असतं हा. म्हणजे वाटिका असते ती हा. त्यात ते रोपं काढायची हा आणि मग ती मोकळ्या जागेमध्ये लावायची. का? कारण त्याच्यासाठी उत्पन्न जास्त येतं, आपलं भात जास्त पिकतं. ओके, आणि ओके. ते असं लावणी टाईप करायचं असतं. ओके ओके तर ओके हे आता लावणी चाललेली आहे. ओके ओके थँक्यू. आणि ही तेव्हा ती लावणी लावत ही लावणी आहे. हे पप्पा त्यांना आवडतं ऍक्च्युली कॅमेरामध्ये यायला. हे बघा असे लावतात. खरं एन्जॉयमेंट म्हणजे काम तर काम आणि एन्जॉयमेंट तर एन्जॉयमेंट. पाल पिराला पाहतो तो बघतोय बाळ असा पाहतो तो बघतोय बाळ असा पाहतो तो आतमध्ये बाळ असा पाहतो तो आतमध्ये बाळ उचलीला घे तिला कामल्याच्या खोल असा उचलीला आतमध्ये एन्जॉयमेंट. सॉरी मध्ये मध्ये येतं त्याला बोलत एन्जॉयमेंट. चला बघा तुम्ही एन्जॉय करा. आता डिस्ट्रीब्युटर हे डिस्ट्रीब्यूट केलं त्याने. हे सगळं डिस्ट्रीब्यूट केलं म्हणजे हे लोक जसे पाटे पाटे येतात तसं त्या लोकांना ते भेटतं. इट्स कॉल मॅनेजमेंट. तुम्ही जर कॅमेरा घेत असाल DSLR चिखलामध्ये शूटिंग करायला व्लॉगिंग करायला तर मी नाही बोलणार कारण तो जमत नाही. ॲक्च्युली मोबाईल बरा पडतो ट्रायपॉडला, नाही तर सेल्फी स्टिकला लावलं तर बरं पडतं. हा घरी आलो, फ्रेश बीश झालो आणि बोललो एंडिंग करूया. कारण आज काय असं येतो ना एकदम फुल थकून जातो. म्हणजे स्टॅमिनाच नाही राहत तेवढा की बाबा कॅमेरा उचलू. पहिलं एक थोडं असं वाटलं की बाबा हा आता कॅमेरा आहे घेऊ शकतो तेव्हा घेतो. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि सांगा कमेंटमध्ये की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ आणि शेतकरीबद्दल काय तुमचं मत आहे आणि काय तुम्हाला वाटतं त्यांच्याबद्दल. चला बाय. अशी कापीला गेली मोर